नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मिरची भजी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। मिरची भजी करण्यासाठी मी 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत। 1 वाटी मी बेसन घेतलेलं आहे। 1 चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। 3 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून साली काढून घेतलेले आहे। थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। 4 लसूण पाकळ्या घेतला आहे। थोडंसं आलं घेतलेलं आहे। 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे। थोडंसं हिंग आहे। थोडंसं जिरं आहे। थोडीशी मोहरी आहे। अर्धा चमचा मी आमचूर पावडर घेतलेली आहे। ही जिरे पावडर आहे। ही हळद आहे। ही काश्मीर मिरची पावडर आहे। अर्धा चमचा गरम मसाला आहे। हे धने पावडर आहे। हे थोडासा खाण्याचा सोडा आहे। हा ओवा आहे। हे लाल तिखट आहे। थोडीशी हळद आहे। हिंग आहे आणि चवीनुसार मीठ आहे। हे साहित्य या साहित्याची आपल्याला भाजी बनवायची आहे आणि या साहित्यामध्ये आपल्याला बेसन पिठामध्ये हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे। 1 वाडगे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता बेसन पीठ टाकणार आहे। 1 चमचा तांदळाचं पीठ, आपलं मिरची पावडर, हळद आणि हिंग, चवीनुसार मीठ टाकायचं आहे। सुक्यामध्ये सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे। थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। एकदम पाणी घ्यायचं नाही। सर्व जिन्नस छान मिक्स करून घेतलेला आहे। या पद्धतीने मी असं बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। थोडासा ओवा घेतलेला आहे, तो हातावर चोळून टाकणार आहे मी। तो हे छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। हे मिश्रण आता आपण झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊया। आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला लसूण, आलं आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये फिरून घ्यायची आहे। थोड्याशा मिरच्या अशा कापून घेतल्यामुळे मिरच्या छान बारीक होतात। जिरंही टाकून घेत आहे मी। आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे आपलं वाटण। आता आपल्याला बटाटे कुस्करून घ्यायचे आहेत। बटाटे कुस्करून झालेले आहेत आपले। आता आपण भाजी बनवून घ्यायची आहे। 1-2 चमचे मी तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये। आता तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे। मोहरी चांगल्या फुलल्यानंतरच आपल्याला वाटण टाकायचं आहे आपल्याला। कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे। चांगलं परतून झालेलं आहे आपलं। आता आपण कुस्करून घेतलेला बटाटा टाकायचा आहे। तो हे यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला। मिक्स करून झालेलं आहे। आता आपण हे घेतलेले मसाले टाकायचे आहेत। हे फक्त काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे मी, कारण आपण हिरवी मिरची अगोदर वापरलेली आहे। आता हे सर्व जिन्नस आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे। हे थोडंसं हिंग आहे आणि ही आमचूर पावडर आहे। आमचूर पावडरऐवजी तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता किंवा चाट मसालाही वापरू शकता, पण लिंबाचा रस वापरताना भाजी गॅसवरती वरून खाली घेतल्यानंतर तुम्हाला लिंबाचा रस टाकायचा आहे, नाहीतर कडू लागण्याची शक्यता आहे। आता हे सर्व जिन्नस छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। सर्व जिन्नस छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला। थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। आपली भाजी तयार झालेली आहे। आता मी गॅस बंद करत आहे। ही भाजी आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला भजी बनवायला घ्यायची आहे। आता आपल्याला मिरचीला थोडंसं कट करून घ्यायचं आहे। देठाकडील भाग तसा ठेवायचा आहे, काढायचं नाही आपल्याला, आणि मधोमध अशी एक चीर द्यायची आहे। आतमध्ये जे बिया वगैरे काय असतील ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत।
जेवढं शक्य आहे तेवढं सगळं बिया आपल्याला काढून घ्यायचे आहे त्यातलं. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत मी. याच पद्धतीने उरलेल्या मिरच्यांच्याही बिया काढून घ्यायच्या आहेत. आता सर्व मिरच्यांच्या बिया काढून झालेल्या आहेत. आता मी एक मिरची घेतलेली आहे त्यातली. यामध्ये थोडंसं चिमूटभर मी मीठ घेणार आहे आणि ते पूर्ण आतमधून लावून घ्यायचं आहे. असं का करायचं आहे? असं केल्याने आपली मिरची आळणी लागणार नाही. यामुळे मीठ छान आतल्या बाजूने असं बोटाने सगळीकडे फिरून घ्यायचं आहे. याच पद्धतीने सर्व मिरच्यांना मीठ लावून घ्यायचं आहे. भाजी आपली थंड झालेली आहे. ती आता आपल्याला मिरच्यांमध्ये भरून घ्यायची आहे. चांगली अशी आपल्याला पूर्ण असं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. खालीपर्यंत भरून घ्यायचं आहे आपल्याला. याच पद्धतीने उरलेल्या मिरच्याही भरून घ्यायच्या आहेत आपल्याला. मिरच्यांमध्ये स्टफिंग भरून झालेलं आहे आपलं. आता आपण ते तळून घेऊया. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे एक छोटा चमचा गरम तेल टाकत आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे आपल्याला. थोडंसंच पाणी टाकायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. देठाकडील भागाला असं पकडायचं आहे आणि छान मिरची आपल्याला यामध्ये डुबून घ्यायची आहे. बाजूला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे किंवा चमच्याने असं सोडायचं आहे. गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेला आहे आणि यामध्ये असं सोडून द्यायचं आहे. झाऱ्याने असं तेल सोडायचं आहे. आपले मिरची भजी तयार आहेत. आतले स्टफिंग आणि बाहेरचे कोटिंग किती सुंदर आलेले तुम्ही पाहू शकता. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.